नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। उद्या गुरुपौर्णिमा म्हणजेच आषाढी पौर्णिमा आहे आणि त्या निमित्ताने मी तुम्हाला पुरणपोळी बनवून दाखवणार आहे। प्रत्येकाचीच पुरणपोळी बनवण्याची पद्धत वेगवेगळी राहते। ही पुरणपोळी माझ्या घरी जशी बनते, जशी मी बनवते तशी पुरणपोळी मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे। तर पुरणपोळी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागेल चणा डाळ। इथे मी ही अर्धा किलो चणा डाळ घेतली आहे। ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे। त्यानंतर आपल्याला साखर लागेल, तर तितकीच साखर म्हणजेच अर्धा किलो साखर मी इथे घेतली आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड कमी जास्त करू शकता। त्यानंतर मी इथे विलायची आणि जायफळ कुटून घेतलेला आहे। त्यानंतर आपल्याला लागेल साजूक तूप। त्यानंतर मी इथे थोडंसं तेलाचं मोहन घालून ही कणिक भिजवली आहे। याऐवजी तुम्ही मैदा वापरू शकता, पण मी कणिकच वापरत असते, त्यामुळे मी कणिक घेतली आहे। सगळ्यात आधी आपल्याला भांड्यात पाणी गरम करत ठेवायचे। आता ही पुरणपोळी मी चुलीवर बनवत असल्याने मी तुम्हाला सोबतच गॅसवर कशी बनवायची हे सुद्धा सांगेन। डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला उकळलेल्या पाण्यात ही डाळ थोडा वेळ म्हणजे जवळजवळ डाळ शिजेपर्यंत झाकून शिजवून घ्यायची आहे। तसंच तुम्ही ही डाळ कुकरमध्ये 5 ते 6 शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायची आहे। हे बघा, इथे डाळ व्यवस्थित शिजलेली आहे। मी तुम्हाला इथे डाळ दाबून सुद्धा दाखवेल। डाळ इथपर्यंत शिजल्यानंतर चुलीवरून हे भांडं उतरवायचं आहे आणि गॅसवर बनवत असाल तर आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे। त्यानंतर मी ही डाळ पाट्यावर वाटून घेतली होती। तर तुमच्या इथे पुरण यंत्र असेल तर तुम्ही पुरण यंत्रातून सुद्धा ही डाळ फिरवू शकता किंवा मिक्सरमधून सुद्धा ही डाळ बारीक केली तरी चालेल। डाळ छान वाटली गेल्यानंतर मी ज्या भांड्यात डाळ शिजवली होती त्याच भांड्यात वाटलेली डाळ टाकणार आहे। पण जर तुम्ही कुकरमध्ये ही डाळ शिजवून यंत्रात बारीक केली तर एका कढईत तुम्ही सुरुवातीला पहिले 1 ते 2 चमचे तूप घालाल आणि त्यानंतर हे पुरण शिजवायला ठेवाल। इथे मी वरून तूप घातलेलं आहे, तुम्ही कढईत आधीच तूप घातलं तरी चालेल। त्यानंतर आपल्याला ही वाटलेली डाळ तुपात 2 मिनिट परतून घ्यायची आहे। तूप घातल्याने पुरण जे आहे ते कढईला किंवा भांड्याला चिपकत नाही, त्यामुळे थोडंसं तूप घालायचं। त्यानंतर मी यात साखर घालत आहे। इथे मी अर्धा किलो साखर घेतली होती, म्हणजेच जेवढी डाळ घेतली होती तेवढीच मी साखर घेतली होती। तुम्ही गोड आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। त्यानंतर आपल्याला या साखरेचा पाक होईपर्यंत म्हणजे पुरण पाकावर येईपर्यंत छान ढवळत राहायचं आहे। मधामधात आपल्याला त्यात चमचा फिरवायचा आहे, म्हणजे पुरण खाली लागणार नाही। साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर पाक तयार होईल। हे बघा, पुरण या प्रकारे आपलं झालेलं आहे। अजूनही हे पुरण शिजलेलं नाही आहे, आपल्याला याला व्यवस्थित शिजवायचं आहे। पुरण पूर्णपणे छान शिजल्यानंतर त्याचा रंग बदलतो आणि मी इथे या मातीच्या भांड्यात पुरण बनवलं होतं, त्यामुळे त्या पुरणाचा रंग आणखीनच वेगळा आलेला होता। आपल्याला हे पुरण छान शिजवून घ्यायचं आहे, मध्ये चमच्याने ढवळत राहायचं आहे। त्यानंतर मी यात थोडी विलायची आणि जायफळ कुटून घेतलं होतं ते घातलेलं आहे। विलायची आणि जायफळ घातल्याने पुरणाची चव अजूनच छान लागते। तुम्ही इथे बघू शकता, पुरण शिजल्यावर त्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे। या रंगाचं पुरण झाल्यावर समजून जायचं पुरण शिजलेलं आहे। तरीही आपल्याला हे पुरण थोडंसं आळू द्यायचं आहे, म्हणजे थोडंसं घट्ट होऊ द्यायचं आहे। पण पुरण इथे पूर्णपणे शिजलेलं आहे, यावरून समजून जा। आता मी काय केलं होतं, पुरण आदल्या दिवशीच बनवून ठेवलं आणि त्याची पोळी दुसऱ्या दिवशी बनवली होती। तुम्ही सुद्धा असं करू शकता, आदल्या दिवशी पुरण बनवून ठेवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याची पोळी बनवा। तुम्ही इथे बघू शकता उजेडात पुरण किती छान शिजलेलं होतं। आता मी त्याला कोळशाचा स्मोक देणार आहे, म्हणजे थोडासा वाटीत कोळसा घेऊन त्यावर थोडंसं तूप घालून लगेच झाकण लावून त्याला स्मोक देणार आहे। तुम्ही सुद्धा गॅसवर पुरण बनवलं असेल पण तुम्हाला त्याला चुलीची चव द्यायची असेल तर थोडासा कोळसा घेऊन त्याला गरम करा आणि त्यावर थोडं साजूक तूप घालून त्या पुरणाला स्मोक द्या। त्याची चव अगदी वेगळी लागेल आणि खूप छान लागेल। मी ज्या पद्धतीने पुरण बनवते ते पुरण अगदी पेढ्यासारखं बनतं, म्हणजे अगदी मऊ लुसलुशीत बनतं। पुरणाला स्मोक दिल्यानंतर मी आता इथे भिजवलेल्या कणकेपासून पारी लाटून घेत आहे। मी जसं तुम्हाला सुरुवातीला सुद्धा सांगितलं होतं, तुम्ही कणकेच्या ऐवजी मैदासुद्धा वापरू शकता, कारण बरीच जणं मैदा वापरतात, पण मी कणिकच वापरते, त्यामुळे मी व्हिडिओत कणिकेपासूनच बनलेली पुरणपोळी दाखवली आहे। मध्यम आकाराची पारी लाटणं झाल्यानंतर आपल्याला त्यात पुरण भरायचं आहे। हातानेच गोल गोल करून आपल्याला पुरणाचा गोळा त्यात ठेवायचा आहे। पुरणाचा गोळा मधोमध ठेवून आपल्याला चारही बाजूने ती पारी बंद करून घ्यायची आहे। मोदकाच्या आकाराप्रमाणे आपल्याला ती पारी बंद करायची आहे आणि जास्त झालेली कणिक आपल्याला त्यातून काढून घ्यायची आहे।
त्यानंतर पूर्ण व्यवस्थित पारी बंद करून आपल्याला याची हलक्या हाताने पोळी लाटायची आहे। त्यासाठी मी थोडंसं घोळण पोळपाटावर घेतलेलं आहे। अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटायची आहे। तुम्ही जर जास्त दाब देऊन पोळी लाटली तर ती फुटण्याची शक्यता राहते आणि त्यातून पुरण बाहेर निघू शकतं। त्यामुळे अगदीच हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटायची आहे। पोळी लाटून झाल्यानंतर आपल्याला तव्यावर थोडं साजूक तूप घालायचं आहे आणि ही पोळी आपल्याला तव्यावर शेकायसाठी ठेवायची आहे। खालच्या बाजूने पोळी छान शेकल्यानंतर आपल्याला ती परतवून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ती आपल्याला छान शेकायची आहे। पोळी परतल्यानंतर आपल्याला त्यात आणखी थोडं साजूक तूप घालून दुसऱ्या बाजूने सुद्धा ती पोळी छान शेकून घ्यायची आहे। दोन्ही बाजूने छान खरपूस भाजल्यानंतर आपली पुरणपोळी इथे खाण्यासाठी तयार आहे। गरम गरम पुरणपोळी आणि त्यावर साजूक तुपाची धार म्हणजे अप्रतिमच। कोणाकोणाला पुरणपोळी दुधाबरोबर दह्याबरोबर खायला आवडते। मला पर्सनली पुरणपोळी कढीबरोबर खायला आवडते, म्हणजे आंबट आणि गोड अशी चव लागते। तुम्हाला कशाबरोबर पुरणपोळी खायला आवडते हे मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओसुद्धा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून कळवा आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका। आणखी एक शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी इतके व्हिडिओज अपलोड करून सुद्धा मला पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नाही आहे। म्हणजे इतके सबस्क्रायबर्स असून सुद्धा फार कमी लोक आहेत जे व्हिडिओज बघून राहिलेले आहेत। तर प्लीज व्हिडिओज बघत चला, मला थोडासा सपोर्ट करा। मी तुमच्यासाठी आणखीन छान छान व्हिडिओज आणण्याचा प्रयत्न करेन। या व्यतिरिक्त तुम्हाला कुठले व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा मला कळू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा।